नमस्कार मित्रांनो, मी अथर्व आदेश चॅनलवर आपले स्वागत आहे। मी आज आपल्याला येणारा खोकला हा सोप्या पद्धतीने आणि घरगुती पद्धतीने कशा पद्धतीने घालवायचा याविषयी माहिती सांगणार आहे। त्या अगोदर मित्रांनो, आपण जर आमचा चॅनल पाहत असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करा। सबस्क्राइब केल्यामुळे आम्ही बनवलेले नवनवीन व्हिडिओज आपल्याला पाहता येतील। चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात। मित्रांनो, खोकला हा बऱ्याच पद्धतीने येत असतो। कोरडा खोकला असो, ओला खोकला असो आणि खोकल्याचे अनेक प्रकार आहेत। मित्रांनो, खोकला हा मुदतीचा असेल तर जास्त दिवस राहतो, म्हणजेच जसे की 2 महिने, 1 दिवस, 15 दिवस, 4 महिने, 6 महिने या पद्धतीचा खोकला असतो। पण हा खोकला कशा पद्धतीने घालवायचा याविषयी आपण माहिती पाहूयात। मित्रांनो, साधारणतः ही खायची पाने आहेत। ही खायची पाने लहान मूल असेल तर आपण 2 पाने देऊ शकतो आणि मोठी व्यक्ती असेल तर आपण या पद्धतीने 6 पाने देऊ शकतो। म्हणजेच वयानुसार आणि माणसांनुसार आपण ही पाने देऊ शकतो। 5 ते 6 पाने मोठ्या माणसांना पुरेशी झालेली आहेत। ही खायची पाने किंवा गुळवेल या पद्धतीने आहे। यामध्ये आपल्याला ओवा हा तिखट असतो मित्रांनो, हा आपण लागेल तेवढाच आपण थोडासा घेऊ शकतो। म्हणजेच मोठ्या व्यक्तीने एवढा घेतला तरी थोडा चालू शकतो। एक छोटा चमचा आपण या पद्धतीने घेऊन सर्व पाने एकत्र करून यावर आपण ओवा जर टाकला तर हा ओवा आणि ही पाने टाकून एकत्र रात्री जेवण झाल्यानंतर पाणी पिऊन झाल्यानंतर आपण ही खावीत। डायरेक्ट रात्री झोपतानाच खावीत। हा प्रयोग केल्यानंतर कोणतेही खाऊ नये किंवा पाणी पिऊ नये। याच मुखवासाने म्हणजे रात्री हे खाल्ल्यानंतर असे झोपून जावे। सकाळीही आपण जर खाल्ले तर 2 तास काही खाऊ नये। तर मित्रांनो, हा प्रयोग केल्यानंतर आपणाला कोणताही खोकला येत असेल, जसे की 6 महिन्याचा खोकला असो, 3 महिन्याचा खोकला असो, 2 महिन्याचा असो किंवा 1 महिन्याचा असो, किंवा या व्यतिरिक्त ओला खोकला किंवा कोरडा खोकला येत असेल तर तोही तुम्हाला लगेचच जाण्यास मदत होते। एकदा हा उपाय करून बघा, तुम्हाला 100% नक्कीच उपयोग होईल। मित्रांनो, आपणाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करा। सबस्क्राइब केल्यामुळे आम्ही बनवलेले नवनवीन व्हिडिओज आपणाला पाहता येतील आणि याचबरोबर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये काही व्हिडिओंची लिंकही दिलेली आहे। त्यानुसारही आम्ही बनवलेले आणखी व्हिडिओ आपण पाहू शकाल आणि त्यांचा आनंद घेऊ शकाल। चला तर मग वाट कसली बघताय, आमच्या चॅनलला एकदा अवश्य सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनची घंटी ऑल आणि ऑन करायला विसरू नका। धन्यवाद। आणि मित्रांनो, हा प्रयोग नक्की करून बघा, 100% यशस्वी होणार। तुमचा खोकला असो किंवा काही असो, हा 100% जाणार। म्हणजेच जसे की 6 महिन्याचा खोकला असो किंवा 2 महिन्याचा असो, हा तुम्हाला लवकरात लवकर गुणकारी आणि औषधी आणि आजीबाईच्या बटव्यामधील औषधी असा गुणधर्म आयुर्वेदिक आहे। तुम्ही हा नक्की करून बघा, तुम्हाला 100% याचा परिणाम जाणवेल। धन्यवाद।